हाय, मी शाल्मली नलावडे. मी तुम्हाला आज पक्षी निरीक्षणाची मजा कशी घ्यायची किंवा सध्या आपण लॉकडाऊन मध्ये आहोतच आणि आपण घराच्या फक्त बाहेर बघू शकतो, घराच्या बाहेर जाऊ शकत नाही किंवा काही दुसरं करू पण शकत नाही आणि सगळ्यांना बोर होतंय आणि आपण सगळे घरी बसल्याने प्रदूषण कमी पण झालंय. त्यामुळे अशाही बातम्या येत आहेत की नवनवीन पक्षी प्राणी हेही शहराकडे येत आहेत. तर आपल्याकडे प्राणी वगैरे तर आपल्याला माहित नाही, पण पक्षी नक्की येतात. तर मग आपण पण पक्षी कुठले कुठले नवीन आलेत किंवा कुठले कुठले आहेत आपल्याकडे ऑलरेडी हे का बघू नये. तर म्हणून मी तुम्हाला हे छोटासा काहीतरी गंमत सांगणार आहे आज की पक्षी निरीक्षणाचा आनंद कसा लुटायचा. तर त्याच्यासाठीच हे सगळं हा छोटासा व्हिडिओ मी करतेय. तर आपण म्हणजे पक्षी असं म्हणल्यावर सुद्धा आपल्याला खूप माणसाला अप्रूप वाटतं की तो उडतो. म्हणजे आपण माशासारखं पोहू शकलो पाण्यात स्वतःच, पण पक्ष्यासारखं उडू शकलो नाही ना. तर त्याच्यामुळे आपल्याला नेहमीच पक्षी हा फार म्हणजे भारी घटक वाटतो. आहेच तो तसा भारी. तर म्हणजे पक्षी असं म्हणल्यानंतर मग आपल्याला असाही प्रश्न पडतो की माणसाला तर अजून उडता आलं नाहीये, पण निसर्गाने पक्ष्याला कसं उडवलं असेल किंवा कसं त्याला बनवलं असेल. तर याच्यासाठी खूप मागे जातो माणूस, फार शोध घेतो. तर मग संशोधकांनी आतापर्यंत लावलेल्या शोधानुसार पक्ष्याची उत्क्रांती ही मॅनिरापोरियन थेरापॉड्स नावाच्या एका डायनासॉरमुळे झालीये आणि हा डायनासॉर पुढे जाऊन अजून एक जीवाश्म आपल्याला मिळालं, जे आपण आतापर्यंतचं सर्वात जुनं पक्ष्यांचं जीवाश्म म्हणतो. म्हणजे मानवाला तरी आतापर्यंत कळालेलं सर्वात जुनं जीवाश्म ते म्हणजे आर्किओप्टेरिक्स लिथिओग्राफिका असं त्याचं नाव आहे. आणि त्याला पक्षी का म्हणलंय, कारण त्याला पंख होते आणि पिसही होते म्हणून त्याला पक्षी म्हणलंय. पण पक्षी म्हणजे नेमकं काय, तर 2 पाय आणि पिस असणारा प्राणी. म्हणजे असा दुसरा कोणीच नसतो ज्याला पिसही आहेत आणि 2 पायही आहेत, म्हणून त्याची अशी डेफिनेशन आपण बनवली आहे. पण हा जो होता आर्किओप्टेरिक्स लिथिओग्राफिका, याला हा सरपटणारा होता तरी त्याला पंख आणि पिस होते आणि त्याच्या तोंडात दात होते. म्हणजे चोच आणि पाय उत्क्रांत न झालेला पक्षीच आपण म्हणू शकतो याला. म्हणून हा आर्किओप्टेरिक्स लिथिओग्राफिका असं याचं नाव आहे. आणि आता तरी म्हणजे आर्किओप्टेरिक्स पासून उत्क्रांत झालेल्या पक्ष्यांनी खूप मोठा वाटा निसर्गात घेतलाय. म्हणजे पाणथळ जमीन असेल, गवताळ जमीन असेल, वाळवंट असेल, जंगल असेल, नंतर समुद्र असेल किंवा डोंगराळ भाग असतील, बर्फाळ भाग असतील, तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला पक्षी आजकाल दिसूनच येतो. म्हणजे अशी कुठली जागाच नाहीये जिथे पक्षी नाहीच. म्हणून आज पक्ष्यांनी एवढा मोठा रोल प्रत्येक इकोसिस्टम्स मध्ये मिळवला आहे आणि भरपूर अन्न साखळ्यांमध्ये पक्ष्यांचा मोठा वाटा असतो. म्हणजे एका वाघाचा जितका एका जंगलामध्ये वाटा असतो अन्न साखळीत नियंत्रण ठेवण्याचा बाकीच्या प्राण्यांवर, तेवढाच वाटा एखाद्या शिकारी पक्षाचाही असतो. म्हणजे आता कसं, आता मी एक अन्न साखळीमधून तुम्हाला असं सांगत जाते की कसे पक्षी काय काय करतात निसर्गामध्ये. तर पहिल्यांदा आपण बघूयात फुलातून रस टिपणारे पक्षी म्हणजे सनबर्ड्स, फ्लॉवर पेकर्स. हे पक्षी काय करतात, फुलातून रस घेतात आणि परत दुसऱ्या फुलावर बसतात. म्हणजे मधमाशी सारखंच. त्यांच्यामुळे फुलांचं परागीभवन होतं. त्याच्यानंतर काही असे पक्षी असतात जे फळं खातात, जसं की बुलबुल, कोकिळ. असे हे फळं पण खातात आणि इन्सेक्ट्स पण खातात. तर जेव्हा हे फळं खातात एखाद्या झाडाची, तेव्हा ते बी पण खातात आणि मग नंतर उडत उडत जिथे जातात तिथे त्यांची विष्ठा पडते आणि त्याच्यामुळे झाडाचं बीज प्रसारण होतं. म्हणजे पक्ष्यांनी झाड जसं त्याला खाणं देतं तसंच पक्ष्यांनी पण त्याला असं गिफ्ट दिल्यासारखंच आहे, हो की नाही. आणि मग त्याच्यानंतर येतात असे पक्षी जे शेतकऱ्यांकडे वगैरे उंदीर खातात, बेडूक, साप असे खाणारे पक्षी म्हणजे शिकारी. तर जसं की घुबड, ह्याचं म्हणजे उंदीर खाणाऱ्या पक्ष्यांमध्ये सर्वात मोठा वाटा तर घुबडांचा असतो.
म्हणजे जसं साप शेतकऱ्यांचा मित्र आहे तसाच घुबडही शेतकऱ्यांचा मित्र आहे, आपण असं म्हणू शकतो. पण आपण फक्त नागाचीच पूजा करतो आणि घुबडाला मात्र अशुभ लेखतो. असं का म्हणायचं? आपण घुबडाचे पण आभार मानले पाहिजेत असं मला वाटतं. त्याच्यानंतर ओघानेच येतात ते प्रामुख्याने शिकारी पक्षी असतात. शिकारी पक्ष्यांमध्येही प्रकार आहेत. म्हणजे वाघ जसे विविध प्राणी खातो, एकटाच वाघ खातो तसं नाहीये. मुख्यतः माशांची शिकार करणारे, मुख्यतः सापांची शिकार करणारे, मुख्यतः उंदरांची शिकार करणारे, काही छोटे पक्षी आणि छोटे प्राणी यांची शिकार करणारे असेही पक्षी असतात. म्हणजे निसर्गाने असं प्रत्येकाला वाटून दिलंय की काय काय खायचं किंवा काय काय कशावर तुम्ही नियंत्रण ठेवायचं, असा विचारही माझ्या मनात येतो. म्हणजे जेवढा एक वाघ खात नसेल तेवढे विविध शिकारी पक्षी खातात आणि नियंत्रण ठेवतात. आणि त्याच्या पलीकडे सर्वात छोटे पक्षी काही जे कीटक खातात त्यांची तर कमालच आहे. म्हणजे ते दिवसातून कितीतरी कीटक एक पक्षी खातो. आणि जर का हे छोटे पक्षी नसते आणि त्यांनी कीटक खाल्ले नसते तर काही वर्षातच कीटकांची एवढी प्रचंड वाढ झाली असती आणि त्यांनी पृथ्वीवरची हिरवळ संपवली असती, एवढी त्यांच्यात पटापटा वाढ होते. तर म्हणजे एवढा मोठा रोल छोटे छोटे पक्षी करतात हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. आपण जेव्हा त्यांना बघतो किंवा जेव्हा आपण काही एखादं झाड तोडतो तेव्हा हे सगळं विचारात आपण घेतलं पाहिजे. झाड काय, पक्षाला दगड वगैरे मारायची सवय असते किंवा म्हणजे आधी तरी असं शिकारी वगैरे करायचे अशा पक्ष्यांची, आता तरी होत नाही. त्यानंतर येतात गिधाडांसारखे पक्षी. गिधाडांसारखे पक्षी हे गाई गुरं किंवा इतर प्राण्यांची मेलेली शरीरं खातात आणि त्याच्यातली रोगराई सुद्धा त्यांनी खाल्ल्यामुळे पसरत नाही. म्हणजे हे मानवासाठी सुद्धा किती मोठं आहे. जर गाई गुरांची हे धुडं त्यांनी खाल्ली नसती तर मानवालाच किती प्रकारचे रोग झाले असते. पण तरीही आपण गिधाडांना नावं ठेवतो किंवा त्यांना अशुभ असं म्हणतो. आणि आजकाल अशी धुडं उघड्यावर येतच नाहीत, त्याच्यामुळे ते खूप संकटात आले. असं सगळं म्हणजे आपण करूनच ठेवलंय. आता त्याच्यासाठी निसर्ग काहीही करू शकत नाही. म्हणजे जसं काही पक्षी बीज प्रसारण परागीभवन करून देतात झाडाला, तसं तर आपण काही करतच नाही. उलट आपणच झाडाला विकत घेतल्यासारखं शेत पिकवतो. तर म्हणजे मी फक्त एवढं सांगते की हे असं सगळं करतो माणूस. तसंच अजून एक सर्वात मोठं काम पक्षी करतात ते म्हणजे ते नैसर्गिक निर्देशक आहेत, म्हणजे बायो इंडिकेटर्स. ते काय असतं की आता एखाद्या परिसंस्थेत विशिष्ट एखादा पक्षी आढळला म्हणजे ती परिसंस्था एकदम उत्तम आहे किंवा मग त्याला असं म्हणतात की रिच इन बायोडायव्हर्सिटी असं म्हणू शकतात. कारण की ते पक्षी रेअर आहेत किंवा कमी दिसतात. तर किंवा मग असंही काही असू शकतात की पॉन्ड हेरॉनाज किंवा घारी, कावळे हे बॅड बायो इंडिकेटर्स आहेत. म्हणजे जिथे पोल्युशन जास्त असतं, कचऱ्यावरती हे करणारे, आपलं खाणारे अन्न त्यांचं कचऱ्यामधलं असतं मुख्यतः. तर मग असे पक्षी जे आहेत ते बॅड बायो इंडिकेटर्स असतात. तसंच असे काही पक्षी असतात जे म्हणजे कमी दिसायला लागले किंवा दिसतच नाहीये असं तुम्हाला लक्षात आलं आणि आधी दिसत होते, तर त्याचा अर्थ असाही असू शकतो की ते जे खाता आहेत किंवा त्यांचं जे मुख्यतः एखादी विशिष्ट प्रजाती असेल जर, तर मग ती प्रजाती जशी नष्ट होत गेली तसं तसं त्या पक्षाचं खाणं कमी होत गेलं म्हणून तो कमी दिसायला लागला असंही असू शकतं. किंवा मग डोडो म्हणून एक पक्षी होता बरं का आधी, तो फ्लाइटलेस बर्ड होता, म्हणजे त्याला उडता नाही यायचं, पण तो खूप सुंदर होता असंही म्हणतात. पण खूप शिकारी केल्यामुळे तो पक्षी नष्ट झाला आणि तो पक्षी ज्या झाडाचं फळ खाऊन बीज प्रसारण करायचा ते झाडही हळूहळू कमी होत गेलं आणि ते झाडही त्या पक्ष्यासोबत नष्ट झालं असंही होऊ शकतं. त्यामुळे एखादा पक्षी किती महत्वाचा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे प्रत्येकच वेळेस. आता
पक्षी निरीक्षण का करायचं, तर हे सगळं जाणून घेण्यासाठी की आपण पक्षी निरीक्षण करायचं. मग आपल्याला खूप निसर्गातल्या रंजक गोष्टी उलगडत जातात. किंवा मी तर असं म्हणते की पक्षीच नाही, सगळ्याच वेगवेगळ्या आपण घटकांचं निरीक्षण केलं पाहिजे. पण सध्या आपण लॉकडाऊन मध्ये आहोत, म्हणून खास आपण घरातून आपल्या घराच्या आजूबाजूला 20 ते 25 पक्ष्यांच्या जाती सहज आढळतात. तर मग आपण घरात बसून पक्ष्यांचं निरीक्षण करू शकतो. त्याच्यामुळे सध्या पक्ष्यांचं निरीक्षण करूया. त्याच्यानंतर मग पक्षी निरीक्षण का करायचं हे तर आपल्याला कळलंय. मग ते कसं करायचं, तर म्हणजे सुरुवातीला आपल्याला पक्षी ओळखणं हेच टास्क असतं सर्वात मोठं. पण ते ओळखण्यासाठी तुम्हाला कधी कधी पुस्तकांचे गाईड्स मदत करतात. म्हणजे पुस्तकांचे गाईड नाही, पक्ष्यांचे गाईड्स मदत करतात. त्याच्यानंतर त्यांचं एक प्रत्येक पक्ष्याचं वेगळेपण असतं. वेगळेपण ते म्हणजे एक पक्षी एखादा आपण असं बघितला कीच ते आपल्याला डोळ्यासमोर येतं. किंवा आपल्याला असं कळतं की हे जे आता कोतवाल बघितला तर त्याची दुभंगलेली शेपूट हीच आपल्याला लक्षात येते. असं त्यांचं वेगळेपण असतं. तीच त्यांना ओळखण्याची चावी असते. म्हणजे ते लक्षात ठेवून तुम्ही त्या पक्ष्याला ओळखूही शकता. आणि कधी कधी तर ते त्या पक्ष्याला ओळखण्यामागेही त्या पक्ष्याला तसं का आहे हे जाणून घेणंही फार रंजक असतं. आणि नेहमीच आपण ना कधी आता तुम्हाला पक्षी दिसला एखादा, तो तुम्हाला ओळखून नाही आला तरी त्याचं ऑब्झर्वेशन करा. नंतर त्या ऑब्झर्वेशन वरूनच तुम्हाला तो पक्षी कुठला आहे हेही काढता येतं. आणि नेहमीच पक्षी ओळखण्यापेक्षा पक्षी निरीक्षणावरती भर द्यावा असं माझं म्हणणं. त्याच्यानंतर आपण बघूयात की त्यांच्यामध्ये कशा कशात वेगळेपण असतं. तर पहिला आपण बघू चोचीमध्ये वेगळेपण असतं. म्हणजे आता चोची प्रत्येक ह्याच्या वेगवेगळ्या असतात, प्रत्येक प्राण्याच्या जातीच्या. म्हणजे आता समजा तुम्ही बघितलं सनबर्ड्स, तर त्यांच्या चोची अशा लांब आणि निमुळत्या होत गेल्या असतात. तसं का, तर ते फुलातला रस पितात म्हणून त्या फुलाच्या खालपर्यंत त्यांची चोच जायला पाहिजे म्हणून तसं असतं. आणि तसंच तुम्ही बघितलं तर शिकारी पक्ष्यांचे हे असे धारदार आणि अशा प्रकारचे असतात. तर तसं का असतं, तर ते जेव्हा एखादी शिकार करतात तेव्हा त्यांना ते फाडायला आणि खायला म्हणून तशी धारदार चोच असते, जसं चाकूसारखीच. मग त्याच्यानंतर आपण बघूयात की त्यांच्या रंगांमध्ये वेगळेपण असतं. तर रंगांमध्ये काय असतं, तर आता काही आता चंडोल पक्षी म्हणून असतो बघा, त्याच्यातले सगळे असे पक्षी पिपीट किंवा चंडोल हे असे ना गवताच्याच रंगाचे असतात. का, तर ते गवताळ प्रदेशात आढळणारे पक्षी आहेत मुख्यतः. तर मग गवत 8 महिने तरी आपल्या इथे कुठल्या रंगाचं असतं, असं लाईट ब्राऊन कलरचं असतं. मग ते पक्षी जेव्हा गवताळ प्रदेशात राहतात तेव्हा ते त्याच्यात कॅमोफ्लॅज व्हायला पाहिजे. म्हणजे ते जर का गवतामध्ये गेले आणि जर का त्यांचा रंग लाल असला असता एकदम भडक छान, तर मग ते लगेच दिसले असते. त्याच्यामुळे त्यांचा जो भक्षक आहे त्याला ते पटकन दिसले असते आणि त्यांनी त्याला खाऊन टाकलं असतं. पण ते जर त्यांचा रंग असा भुरा आणि हे असेल लाईट ब्राऊन एकदम, तर मग त्यांना त्यांचा जो शिकारी असेल त्याला ते कळणारच नाही की ते कुठे पूर्ण गवतामध्ये. म्हणून असं असतं किंवा पोपटाचंच बघा, आता पोपट सुद्धा झाडात जर का बसला तर आपल्याला दिसतच नाही, तो शोधायला आवाज येतो पण शोधायला वेळ लागतो. त्याच्यामुळे निसर्गानेच असे त्यांना रंग दिले ज्याच्यावरून ते त्यांच्या हॅबिटॅट मध्ये कॅमोफ्लॅज होतील. त्याच्यानंतरचं वेगळेपण आपण बघूया शेपटी. तर आता शेपटी मी पहिल्यांदाच म्हणलं कोतवालाची दुभंगलेली शेपटी असते. त्याच्यावर कोतवाला पूर्ण ह्याच्यात ओळखण्यासाठी एकदम सोपा आहे, कारण त्याची दुभंगलेली शेपूट कुठूनही दिसली की हा कोतवाल आहे असं म्हणलं. मग त्याच्यानंतर अजून शेपटीमध्ये फॅनटेलचं बघू शकतो आपण. फॅनटेलची शेपूट अशी फॅन सारखी असते, म्हणजे तो ती बंद पण करू शकतो आणि फॅन सारखी उघड पण शकतो. आणि मग तो असा ना प्रत्येक फांदीवर असा उलटा पुलटा होत नाचतो. आणि तसं काय नाचतो, आपल्याला वाटतं असा म्हणजे नाचतोच असं वाटतं, पण तो तसं करून काय करतो की तिकडच्या फांदीवरच्या कीटकांना उडवतो. म्हणजे त्यांना वाटतं की पक्षी एका साईडने आलाय, त्यांनी अशी हे हलवल्यावर, आणि मग ते लगेच उलट्या होतात. जेव्हा तो कीटक उडतो तेव्हा त्यांना तो दिसतो
आणि मग ते त्याच्या मागे उडून पटकन त्याला पकडतात, म्हणून त्याला काय म्हणतात, फॅन टेल फ्लाय कॅचर. हा, तर तुम्ही नाव लक्षात ठेवा, नंतर पण आपण हे बघणार आहोत. त्याच्यानंतर येतं वेगळेपण आपण बघू शकतो ते आहे आकारमानामध्ये. प्रत्येक ह्यांचा आकार असा विशिष्ट आणि वेगवेगळा असतो. त्याच्यातही काही वेळा हे असतं किंवा शिकारी पक्ष्यांचा आकार का मोठे, कारण त्यांना कधी कधी शिकार मिळत नाही, तरी त्यांना त्यांचं हे राखायला पाहिजे, त्याच्यामुळे त्यांचं शरीर तसं मोठं असतं. आणि अजून म्हणजे हे सगळं झालं आकारमानामध्ये. मग त्याच्यानंतर त्यांच्या आवाजात वेगळेपण असतं, म्हणजे आवाज कसा वेगळा आहे हे आपण लक्षात ठेवू शकतो. किंवा अख्खा ह्याच्यात कोकिळा आपली पूर्ण भारतामध्ये कुहू कुहू या ह्याच्यानेच ओळखली जाते किंवा तिच्या मंजूळ आवाजाने ओळखली जाते. त्याच्यामुळे तशी त्यांची आयडेंटिटी हे करण्यासाठी तुम्ही आवाजाचाही वापर करू शकता. आणि आवाजांमध्ये सर्वात अजून एक भारी प्रकार असतो तो म्हणजे मिमिक्री. तर कोतवाल आणि इतर काही पक्षी दुसऱ्या पक्ष्यांच्या आवाजाची मिमिक्री करतात, जसं की साळुंकी. म्हणजे शहरी याच्यात कोतवाल आणि साळुंकी एवढेच आढळतात. तर मग आपण असंही म्हणू शकतो की आता समजा आपण एखाद्या ठिकाणी गेलो, तिथे एखादा कोतवाल बसला असेल किंवा इतर कुठले मिमिक्री करणारे पक्षी बसले असतील आणि त्यांनी कशाचा तरी वेगळ्या पक्ष्यांचा आवाज काढला, तर ते सगळे पक्षी त्या हॅबिटॅटमध्ये आहेत असं आपण म्हणू शकतो किंवा त्याच्या आसपास आहे. का? कारण की तो जे आवाज काढतो ते ऐकूनच काढतो ना, म्हणजे त्याच्या आजूबाजूला ते आवाजही आहेत असंही तो इंडिकेट करू शकतो आवाजांमधून. म्हणजे आवाजातही किती मज्जा आहे बघा. त्याच्यानंतरचा वेगळेपणाचं हे आहे डोळे. म्हणजे डोळे काही वेगळे असू शकत नाही, पण कधी कधी त्यांचे रंग वेगळे असतात. किंवा मग व्हाईट आहे म्हणून एक पक्षी असतो, चष्मेवाला त्याला मराठीतून म्हणतात, कारण त्याला बघितलं त्याच्या डोळ्याभोवतीची अशी व्हाईट रिंग असते, ती दिसते आपल्याला, आणि त्याचं वेगळेपण आहे ना, म्हणून त्याला मराठीतून म्हणतात चष्मेवाला आणि इंग्रजीतून म्हणतात व्हाईट आहे. बघा बरं का, नावामागे अशी पण गंमत असू शकते. मग त्याच्यानंतर आपण हे बघूयात आता की काही अजूनही पक्षी बघूयात ज्यांची नावं अशी ह्याच्यामुळे पडली आहेत. मग आपण पहिलं बघितलं फॅनटेल फ्लाय कॅचर, त्याच्यानंतर कोतवाल. तर कोतवालाला कोतवाल का म्हणतात? कारण की म्हणजे कोतवाल म्हणजे मराठीत वॉचमन किंवा कोतवाल हा मराठी शब्द आहे, त्याला इंग्रजी शब्द वॉचमन. तर याला वॉचमन का म्हणत असतील? तर हाही मिमिक्री करणारा पक्षी आहे असं मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे याच्याकरता पाशी जर का कुठला हे आला, शिकारी आला किंवा त्याचा अंड खायचा प्रयत्न करायला कोणी आलं, तर तो जो अंड खायला आला आहे त्याच्यापेक्षा मोठ्या पक्ष्यांचा किंवा प्राण्याचा आवाज काढू शकतो. आणि तो आवाज काढल्यामुळे काय वाटतं, जो भक्षक आलाय त्याला की नाही आपल्यापेक्षा मोठं कोणीतरी वरती आहे, आपण गेलो तर आपल्याला मारून टाकेल, म्हणून तो भक्षक येतच नाही. आणि त्या कोतवालाच्या ह्याचा फायदा त्याच्या इतर पक्षी कसे घेतात, तर त्याच्या घरट्याच्या बाजूला आपली घरटी बांधतात, म्हणजे बाकीच्या पक्ष्यांना पण आपोआपच संरक्षण मिळतं. अशी कोतवालाची पूर्ण काय म्हणूयात आपण प्रतिष्ठा आहे. त्याच्यामुळे त्याच्या बाजूला खूप सारे घरटे आपण बघू शकतो कोतवालाच्या घराच्या बाजूला. तर अशी देवाणघेवाण होत असते, म्हणून कोतवाल. त्याच्यानंतरचा पक्षी आहे मग पुढचा पक्षी आपण बघूया ग्रीन बी ईटर, किंवा त्याला मराठीत म्हणतात वेडा राहू. तर वेडा का? तर हा ना असा तारेवर बसतो आणि जर का समोरून कुठली माशी गेली तर त्या माशीचा मागे असा लागतो, जशी माशी जाईल तसं त्याच्या मागे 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 असा उलटा पुलटा कसाही त्याला म्हणजे त्याला असं भानच नसतं आणि मग तो पकडतो. तर आपण जेव्हा खालून बघत असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की हा असा वेड्यासारखा उडतोच आणि उगीच उडतोय आपल्याला, कारण ती माशी नाही दिसत, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की तो वेडा आहे. आणि मग तो ग्रीन कलरचा असतो ना, म्हणून राघू, कारण पोपटाला पण आपण राघू म्हणतात, म्हणून वेडा राघू आणि पोपट शहाणा राघू. हा, मग त्याच्यानंतरचा आपला पक्षी आहे हॉर्नबिल. हॉर्नबिल त्याला काय म्हणतात, कारण की त्याला असे चोचीच्या इकडे असा हॉर्न असतो पुढे, हॉर्न म्हणजे शिंगासारखं असतं, म्हणून त्याला हॉर्नबिल म्हणतात. त्याला मराठीतून धनेश असं म्हणतात. त्याच्यानंतरचा पक्षी आहे शिंपी.
किंवा टेलर बर्ड. त्याला टेलर बर्ड का म्हणत असतील बरं, तर त्याचं घरटं ना असं 4 पानांचं असतं आणि ती पानं त्याने कशाने गवतानी किंवा त्याला माणसाच्या एका ह्याच्यात जर का दोरी बिरी मिळाली तर त्याच्याने ते अक्षरशः पानं अशी शिवलेली असतात चोचीने आणि अशी 4 पानाच्या मध्ये मग कापूस वगैरे असतो आणि त्याच्यात अंडी असतात, म्हणून त्याला टेलर बर्ड असं म्हणतात. त्याच्यानंतरचा पक्षी आहे आपला रेड वेंटेड बुलबुल, म्हणजे त्याला मराठीतून लालबुड्या बुलबुल म्हणतात. तर या बुलबुलच्या शेपटीच्या खाली लाल रंग असतो म्हणून त्याला लालबुड्या बुलबुल असं म्हणतात किंवा रेड वेंटेड बुलबुल. त्याच्यानंतर आहे रेड व्हिस्कर्ड बुलबुल, म्हणजे त्याला इकडे असं रेड कलरचं असतं. व्हिस्कर म्हणजे खरं तर कल्ले आपली, पण पक्ष्यांच्या ह्याच्यात आपण त्याला वर्णन असं करतो. त्याच्यानंतर त्याला शिपाई बुलबुल मराठीतून म्हणतात. तर आपण व्हाईट आय पण बघितलाच आहे. तर आपल्याला एवढ्या सगळ्या गमती जमती असतात, म्हणजे पक्ष्यांच्या नावांमध्ये गमती जमती आहेत, त्यांचं वेगळे पण जाणून घेण्यात गमती जमती आहेत. मग ह्या सगळ्या गमती जमती आपण लिहून ठेवायला पाहिजेत, म्हणजे आपली ऑब्झर्वेशन ही नोंदींमध्ये गेली पाहिजेत. मग आता नोंदी करताना किंवा एखादा पक्षी बघितल्यावर आपण स्वतःला काही मुद्दे असे हे करून ठेवूयात की ते बघितल्यावर आपण ह्या गोष्टी ऑब्झर्व करायच्या. म्हणजे तो पक्षी काय करतोय, तर काय करतोय याच्यामध्ये पिसं साफ करतोय, उन्हात बसलाय किंवा मग काहीतरी खातोय, अशा नोंदी आपण करू शकतो. पण त्यातही आपण सविस्तर नोंदी केल्या पाहिजेत. म्हणजे आता समजा तो पक्षी जर का फुलपाखरू खात असेल किंवा आपल्याला माहिती आहे तेवढंच, पण जर का आपल्याला बघता आलं की तो कुठला कीटक खातो, जर नीट बघितलं, किंवा मग फुलाचा रस पितोय तर कुठल्या झाडाचा फुलाचा रस पितोय, किंवा अजून काही करत असेल तर तसं, म्हणजे शिकार करत असेल कुठला पक्षी तर कशाची शिकार करतोय, हे आपण सविस्तर लिहिलं पाहिजे. याच्यातून अजून जेवढ्या अॅक्युरेट आपल्या नोंदी होतील तेवढ्या त्या फायदेशीर असतात, तेवढ्या त्या आपल्याला पुढे अभ्यासासाठी पण हे होतात. त्याच्यानंतर आपण करायचं की तो पक्षी कुठे आहे, कुठे आहे म्हणजे तो तारेवर बसला आहे, झाडाच्या मुळांपाशी आहे किंवा झाडावर आहे, फांदीवर आहे, कुठे बसलाय, ही नोंद करणं आवश्यक आहे. कारण की मग तुम्हाला त्याच्यातून असंही कळू शकतं की तो पक्षी सहसा याच विशिष्ट जागेवर बसतोय बाबा, किंवा त्याला इकडेच यायला आवडतोय, किंवा तो या जागी मुळीच येत नाही, हे अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळू शकते. किंवा मग तो कुठे आहे नाही, तो कधी आला हे पण महत्वाचं आहे. म्हणजे तो कुठे आहे त्याच्यासोबत तो कधी येतो तिथे, हेही तेवढंच महत्वाची नोंद आहे. कारण की मग त्याच्यातून आपल्याला पक्ष्याचा दिनक्रम कसा असेल तेही कळू शकतं. किंवा म्हणजे 3 वाजता सनबर्डच्या 2 जोड्या कदंबाच्या झाडावर येऊन कदंबाची फुलांमधला रस पितात. या माहितीवरून आपल्याला हे समजू शकतं की 3 वाजता जर का ते येऊन रस पितायत तर मग ते आधी काय करत असतील, नंतर काय करत असतील, हेही आपण बघू शकतो. मग त्याच्यानंतरची नोंद येते की त्याच्यासोबत जोडीदार आहे का, हेही बघायचं बरं का. म्हणजे काही पक्षी असतात जे नेहमीच जोडीदारांसोबत असतात, काही पक्षी असतात जे कधी कधी जोडीदारांसोबत असतात, कधी कधी नसतात, किंवा काही असेही असतात की आपल्या जोडीदाराचा अजून 1-2 जोड्या असतात त्यांच्यासोबत, तेही बघू शकता. किंवा त्यांच्यासोबत त्यांचं पिल्लू आहे का, किंवा पिल्लासोबत आई आहे का, असंही चेक करायचं. म्हणजे आणि मग आता समजा असेल जोडीदार त्याच्यासोबत आसपास कुठेतरी, तर हेही बघायचं की त्यांच्या दोघांमध्ये काही फरक आहे का. म्हणजे त्या पक्षाच्या जातीमध्ये नर आणि मादी यांच्यात काय काय फरक असतात हेही आपल्याला समजून येईल. म्हणजे जर का आपण रॉबिनची मादी घेतली आणि नर घेतला तर ते दोघं नेहमी सोबत असतात, तसे आसपासच असतात कुठेतरी. तर मग रॉबिनच्या मादीचा एकदम असा भुरा रंग असतो, एकदम ब्राउनिश, आणि रॉबिन एकदम मस्त काळा डार्क रंग असतो आणि फक्त शेपटीच्या खाली लाल रंग असतो, तसा मादीचाही लाल रंग असतो. तर हे असे वेगवेगळे आपण ऑब्झर्व करून ठेवायचे. त्या सनबर्ड मध्ये पण मेल खूप आकर्षक असतात आणि फिमेल्स खूप म्हणजे अशा कमी असतात आकर्षक. तर असं काय असतं, तर फिमेल ज्या ठिकाणी जास्त घरटासोबत राहतात किंवा ज्यांना तेव्हा जास्त ब्रीडिंग सीझन मध्ये
पक्ष्यांना फीड वगैरे करायचं असतं, पक्ष्यांच्या पिल्लांना म्हणजे त्यांच्या पिल्लांना फीड करायचं असतं, तेव्हा त्या घरट्याची त्यांची मिळती जुळती हे पाहिजे, रंगछटा पाहिजे, म्हणजे ते त्याच्यात कॅमोफ्लॅज झाले पाहिजेत. म्हणून मग रॉबिनचं कसं असतं, रॉबिनचं घरटं हे गवतातच असतं खालती, तर त्याच्यामुळे त्याच्या मादीचा रंग गवतासारखा असतो, पिपिट्स आणि यांच्यासारखंच चंडोल सारखं. तर ह्या सगळ्या अशा वेगवेगळ्या नोंदी आपण ठेवायच्या. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्वाची नोंद म्हणजे वागणूक. त्यांची वागणूक कशी आहे, म्हणजे प्रत्येकात पक्षाची वागणूक वेगळी असते. जर का तुम्ही सनबर्ड बघितला तर तो झाडावर अक्षरशः म्हणजे फुलपाखरासारखा हे असतो, बागडच असतो झाडांवरती, तो असा कधी शांत बसत नाही. मग त्याच्या उलट जर का तुम्ही बघितलं तर दया बऱ्याच वेळ एकाच जागेवर बसून असतो, असा तो फार झाडांमध्ये इकडून तिकडे याचा वगैरे उड्या वगैरे काही मारत नाही. तसं शिंपी पक्षी खूप उड्या मारतो, त्याला एका जागेवर काही बसवत नाही शिंपी पक्षी. आणि त्याचा असा आवाजाचा धोशा असतो, 5 मिनिटं सलग तो आवाज चिक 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 असा आवाज काढू शकतो. तर म्हणजे असंही तुम्ही हे करू शकता त्याच्यावरून, त्याच्या वागणुकीवरून, किंवा पक्षी असा एखादा खूप चिडका आहे का असंही तुम्ही बघू शकता. हा, त्याच्यानंतर तो भारद्वाज पक्षी असतो, तो तर फांदीवर सलग चालतो, त्याला काही असं म्हणजे फांदीवरून स्टार्ट करून असं चालत चालत वरती जातो. तर म्हणजे हे सगळं तुम्ही ऑब्झर्व करू शकता. त्याच्यानंतर आपल्या ह्याच्यात आहे आवाज. आवाजही तुम्ही असा ऑब्झर्व का करायचा, आवाज तो नीट ऐकायचा. आणि ना त्याच्यात म्हणजे असं मानवी भाषेमध्ये त्याचं हे करून ठेवायचं, म्हणजे पोपट नाही, कोण आपला बुलबुल असतो बरं का, त्याचा पहिला असा आवाज असतो पिक पिक पिक्टोरियस. हा, म्हणजे मीच बनवलंय असं. किंवा असं हे असतो, आपला शिंपी पक्षी घेतला तर असा सलग चक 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 असा मोठ्यांदी आवाज काढत असतो तो, आणि त्याचे फिमेल एकत्र काढत असतात, आणि मेल एकदम जोरात आणि फिमेल पण त्याच्यासोबत साथ देत असते. असं 5 मिनिटं वगैरे त्यांचं सुरू असतं. तर तुम्ही हे सगळे असे आवाज जर का हे करून ठेवले तर ते लक्षात ठेवायलाही सोपे आहेत. तसंच ते पुढे आपण जर का आता पुढे जाऊन तुम्ही त्यांच्या आवाजावरून, म्हणजे तो पक्षी दिसला नाही तरी आवाजावरून तुम्ही असं गेस करू शकता की हा पक्षी आलाय इकडे, आपल्या घरापाशी हा पक्षी आलाय असं. किंवा असा किंगफिशरचा आवाज असला, असा किल किल असा आवाज करतो एक प्रकारचा तो. म्हणजे प्रत्येकच वेळेस आपल्याला त्यांच्यासारखे आवाज उतरवता येत नाहीत, पण त्यातल्या त्यात जवळचे जेवढे आपल्याला आपल्याकडे अक्षर आहेत त्याच अक्षरांनी ते लिहून ठेवायचा प्रयत्न करायचा. किंवा मग फॅन्टेलचा असा आवाज असतो, तो अशी मोठा मस्त सकाळी सकाळी आवाज काढत असतो. म्हणजे त्याचा आता शब्दात हे करणं शक्य नाही, म्हणून असं म्हणजे असा आवाज तुम्ही तयार करून लक्षात ठेवू शकता. आता बघा मागून जो आवाज येतोय तो ही शिंपी पक्षीचा, नीट ऐका. चियक चियक असा आवाज असतो. तरी अजून त्यांनी धोशा सुरू केला नाहीये. सध्या आपण लॉकडाऊन मध्ये आहोत, पण जेव्हा लॉकडाऊन वगैरे सगळं संपेल आणि जेव्हा आपण बाहेर जाऊ परत फिरायला, तेव्हा सुद्धा आपण जर का जिथे भटकंतीला जाणार आहोत तिकडे काय आहे, म्हणजे पाणथळ जमीन आहे, डोंगराळ प्रदेश आहे, किंवा हिमालयासारखं आहे, बर्फाळ प्रदेश आहे, असं आपण जर का बघून गेलो किंवा जंगलात फिरायला चाललं तर आपण असं हॅबिटॅट कुठला आहे हे बघून, जर का तिकडचे जे सामान्य पक्षी आहेत ते आधीच घरून जर का आपण बघून गेलो किंवा आधीच शोधून ठेवले तर तिकडे गेल्यावर तुम्हाला ते ओळखण्यास मदत होईल आणि मग डायरेक्ट तुम्हाला ऑब्झर्वेशन करता येतील. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही जाता तेव्हा सोबत एक वही, पेन आणि असेल तर दुर्बीण आणि एक फील्ड गाईड, म्हणजे तिकडच्या पुस्तक, एखादं पुस्तक पक्ष्यांचं. तर मी काय काय वापरते ते मी तुम्हाला दाखवते. मी ही दुर्बीण वापरते, तुम्ही कुठली दुर्बीण घेऊ शकता. ही 8x40 DPS ची आहे. 8x40 किंवा
10x50 ची दुर्बीण सर्वात चांगली असते विकत घेणार असाल तर. त्याच्यानंतर मी काही पुस्तकं वापरते ती मी तुम्हाला दाखवते. बर्ड्स ऑफ महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राचे पक्षी हे इला फाउंडेशनचं पुस्तक आहे आणि सतीश पांडे, प्रमोद देशपांडे आणि निरंजन संत यांनी हे लिहिलंय. त्याच्यानंतर पक्षी आपले सख्खे शेजारी किरण पुरंदर यांचं पुस्तक आहे ज्योत्स्ना प्रकाशनचं. नंतर पक्षी पाणथळीतले हे किरण पुरंदर यांचं पुस्तक आहे ज्योत्स्ना प्रकाशनचं. अजून हँडबुक टू बायोडायव्हर्सिटी अँड इंट्रोडक्शन टू बेसिक ऑर्निथॉलॉजी हे पुस्तकही इला फाउंडेशनचं आहे. सतीश पांडे, सुरुची पांडे, राजगोपाल पाटील आणि सतीश कळमळकर यांचं पुस्तक आहे. अजून बर्ड्स ऑफ लोणावला अँड खंडाला हेही इला फाउंडेशनचं आहे. सतीश पांडे, विवेक विश्वासराव, निरंजन संत आणि प्रमोद देशपांडे ही पुस्तकं मी वापरते. आणि तसंच तुम्ही जेव्हा भटकंतीला जाता आणि पक्षी निरीक्षण करता तेव्हा नोंदी लिहून ठेवा. आणि तसंच जेव्हा तुम्ही कुठेही जाऊन पक्षी निरीक्षण करत असाल तेव्हा हे नक्की लक्षात घ्या की तुमच्यामुळे पक्ष्यांना त्रास झाला नाही पाहिजे. तुमच्या आवाजामुळे किंवा तुमच्या हालचालींमुळे कधीही पक्ष्यांना त्रास होता कामा नये. आणि जर का ते तसं त्यांना त्रास झाला तर आपल्या ऑब्झर्वेशनचा काहीच फायदा होणार नाही, म्हणजे काही अर्थ राहणार नाही आपल्या ऑब्झर्वेशन्सला. थँक्यू. हॅपी बर्डिंग.